रहा है, आगे बढ़ने वाला है। भारताला संरक्षणाच्या क्षेत्रात स्वयंपूर्ण बनवण्याचं स्वप्न पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दाखवलंय. संरक्षण साहित्याची निर्मिती देशातच करण्याचे अनेक फायदे आहेत. संरक्षणात स्वयंपूर्णता, रोजगार निर्मिती, निर्यातीमधून परकीय गंगाजळी आणि अन्य देशांमध्ये दबदबा निर्माण होतो. या दिशेनं भारतानं दमदार पावलं टाकायला सुरुवात केली आहे. चेन्नईमध्ये झालेलं डिफेन्स एक्स्पो 2018 हा या वाटचालीतला महत्त्वाचा टप्पा. आम्ही या प्रदर्शनाचे साक्षीदार होतो. या संरक्षण प्रदर्शनीमध्ये सहभागी झालेली एकमेव मराठी वृत्तवाहिनी म्हणजे झी 24 तास. तुम्हालाही या युद्ध साहित्याच्या मेळ्यात आम्ही घेऊन जातोय आजच्या लक्षवेधमध्ये. March 2012 तत्कालीन लष्कर प्रमुख जनरल व्ही के सिंग यांनी पंतप्रधानांना पत्र लिहिलं. यात लष्कराला अधिक सुसज्ज करण्यावर भर देण्यात आला. लष्कराला शस्त्रास्त्रांचा पुरवठा कूर्मगतीनं सुरू असल्याबद्दल यात नाराजी व्यक्त करण्यात आली. 1 August 2014 तत्कालीन लष्कर प्रमुख जनरल दलबीर सिंग सुहाग यांनी लष्कराकडे असलेल्या शस्त्रास्त्रांची कमतरता भरून काढण्याचा निश्चय जाहीर केला. अगदी अलीकडे 13 मार्चला संरक्षण विषयक संसदीय स्थायी समितीला लष्करानं खरमरीत पत्र लिहिलं. यात अपुऱ्या संरक्षण तरतुदींबाबत तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली होती. प्रसारमाध्यमांमध्ये आलेल्या या काही बातम्या देशवासियांची झोप उडवणाऱ्या. पाकिस्तान, चीन सारखे शेजारी सातत्यानं कुरापती काढत असताना अपुरी साधनसामग्री, अधिकाऱ्यांची कमतरता, लाल फितीचा कारभार याचा फटका संरक्षण दलांना सहन करावा लागतो. आपल्या देशात संरक्षण साधनांच्या निर्मितीचा वेग अतिशय मंद आहे, त्यामुळे आयातीवर अवलंबून राहावं लागतं. भारत सर्वात मोठा संरक्षण साहित्य आयातदार देश बनलाय तो यामुळेच. नेमकं हेच बदलायची गरज निर्माण झाली. देशातल्या उद्योगांना प्रोत्साहन देणं, देशातच संरक्षण तंत्रज्ञान निर्माण करणं, आयुधांची निर्मिती करून आयात कमी करणं हे सरकारचं लक्ष आहे. डिफेन्स एक्स्पो या उपक्रमाचं मूळ आहे ते या गरजेमध्ये. चेन्नईपासून 40 किलोमीटर अंतरावर बंगालच्या उपसागराच्या किनाऱ्यावर हे भव्य प्रदर्शन भरवण्यात आलं. देशविदेशातल्या अनेक कंपन्यांनी या प्रदर्शनात सहभाग नोंदवला. संरक्षण मंत्रालयानं जाहीर केलेल्या आकडेवारीनुसार 670 कंपन्या या प्रदर्शनात सहभागी होत्या. यामध्ये परदेशी कंपन्यांची संख्या होती 154. याचाच अर्थ भारतीय कंपन्यांची संख्या अधिक होती आणि ही समाधानाची बाब म्हणावी लागेल. सर्वात मोठा आयातदार ही ओळख पुसून निर्यातदार होण्याच्या दिशेनं एक महत्त्वाचं पाऊल टाकलं आहे. टाटा, अशोक लेलँड, कल्याणी समूह, महिंद्रा एव्हिएशन या प्रमुख कंपन्यांनी या दिशेनं वाटचाल सुरू केली. याखेरीज भारताच्या मोठ्या बाजारपेठेवर डोळा ठेवून परदेशी कंपन्यांनीही आपल्या भूमिकेत बदल केलाय. भारताला साहित्याची विक्री करण्यापेक्षा भारतीय उद्योजकांशी भागीदारी करून निर्मितीमध्ये त्या उत्सुकता दाखवतायत. देशाविदेशातल्या या कंपन्यांना आपली उत्पादनं जगासमोर मांडण्याचं मोठं व्यासपीठ चेन्नईच्या डिफेन्स एक्स्पोनं मिळवून दिलंय. आयुधांना लागणारे सुटे भाग बनवणाऱ्या उद्योगांपासून अवजड शस्त्रास्त्र तयार करणाऱ्या बड्या कंपन्या इथं एका छताखाली एकवटल्या. लार्सन अँड टुब्रोनं निर्माण केलेली विक्रम ही गस्ती नौका
तटरक्षक दलाच्या ताफ्यात सामील करून या प्रदर्शनाची धडाक्यात सुरुवात झाली. चेन्नईपासून 45 किलोमीटर अंतरावर काटुपल्ली या LNT शिपयार्डमध्ये हा सोहळा झाला. अशा 7 नौका तटरक्षक दलाला मिळणार आहेत. लष्करासाठी असलेलं तोफखान्याचं महत्व लक्षात घेता या क्षेत्रात उतरण्यास अनेक मोठे उद्योग इच्छुक आहेत. कल्याणी समूहानं भारत 52 आणि ULV या 2 155 मिलीमीटरच्या हॉवित्झर तोफा इथे सादर केल्या. 155 मिलीमीटर व्यासाची आणि 52 कॅलिबरची ही भारत 52 तोफ कल्याणी समूहानं पुण्यात तयार केली. संपूर्णपणे भारतीय बनावटीच्या या तोफेचा पल्ला आहे तब्बल 41 किलोमीटर. -5 ते +72° मारा करण्याची या तोफेची क्षमता आहे. या वर्षात कंपनी सिक्कीम आणि काश्मीरात या तोफेच्या चाचण्या घेणार आहे. याशिवाय अल्ट्रा लाईट गन नावाची आणखी एक तोफ कल्याणी समूहानं विकसित केली आहे. 155 मिलीमीटर व्यासाची आणि 39 कॅलिबरचं नळकांड असलेली ही तोफ 60 मिनिटात 75 राऊंड्स फायर करू शकते. -3 ते +72° मारा करण्याची तिची क्षमता आहे. या तोफेचा पल्ला आहे 24.7 किलोमीटर. 4,500 किलो वजनाच्या या तोफेचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे ती हेलिकॉप्टरच्या सहाय्याने वाहून नेता येते. 2012 तुम्ही म्हणलात की जसं तुम्ही आत्ता हे डिफेन्स मॅन्युफॅक्चरिंग सुरुवात केलीत आणि आता खूप मोठी ही एक मोठी उडी म्हटली पाहिजे की आत्ता तुमच्या 2 गन काही टेस्ट झाल्यावर इकडे उभ्या आहेत, तर ह्याबद्दल थोडक्यात सांगा. सगळ्यात मोठी गन आहे ती पंतप्रधानांच्या स्टॉलमध्ये आहे, ATAGS म्हणून. ती आता आर्मीकडे जाणार आहे, आर्मीच्या टेस्टिंग करतात. ती टेस्टिंग झाल्यानंतर मग आर्मी डिसाईड करेल त्या कशा प्रकारे ते इंडक्ट करायचं. ही जी मागं आपण बंदूक बघता, गन बघता, ह्याला म्हणतात अल्ट्रालाईट होवीटचं. अल्ट्रालाईट म्हणायचं कारण एकच आहे की हे हेलिकॉप्टरने आपण उचलू शकतो आणि मोठ्या डोंगरावर नेऊन ठेवू शकतो, इथं रस्ता नाही आहे. आता हेलिकॉप्टरने उचलण्याकरता 5.5 टन मॅक्सिमम वजन लागतो. म्हणजे मग तो एक हे लिमिट झाला की तुम्ही बंदूक 5.5 टनाच्या आत तयार करायला पाहिजे. तर असं काही ऑर्डर्स आहेत का या गनसाठी? इतर देशांकडून काही तुम्हाला मागणी आली का? आम्हाला बऱ्याच देशांच्याकडनं आता मागणी आलेली आहे. आम्ही आतासुद्धा एक्सपोर्ट करतो, पण साधारण बंदूक एक्सपोर्ट करत नाही, त्याचे पार्ट्स एक्सपोर्ट करतो, किंवा टँक्सचे पार्ट एक्सपोर्ट करतो, किंवा ॲम्युनिशन एक्सपोर्ट करतो. पण समान प्लॅटफॉर्म एक्सपोर्ट करायला पहिलं म्हणजे फर्स्ट कंडिशन इज तुम्ही तुमच्या देशात हे वापरलं पाहिजे. नाही तर तुम्ही जर तुमच्या देश जर हे वापरत नसला मग दुसरं कोण तुमच्याकडनं घेणार? आता ह्या डिफेन्स एक्सपोमध्ये एक मोठा बदल जो निर्मला सीतारामनने केला आहे की ह्यात भारतीय प्रोडक्शनला प्राधान्य दिलं आहे. म्हणजे तुम्ही भारतात जे काय तयार करता ते तुम्ही अगोदर इथं दाखवा. इकडे एक आर्मर्ड व्हेकल पण दिसतंय, तर आर्मर्ड व्हेकलबद्दल थोडंसं. आता ही आर्मर्ड व्हेकल आम्ही एक्सपोर्ट करतो ऑलरेडी. तर आम्हाला श्रीलंकेहून मोठी ऑर्डर मिळाली आहे. आम्हाला UN पीस कीपिंग फोर्स कॉंगोमध्ये त्यांच्याकडनं ऑर्डर मिळाल्यात. तर आम्ही व्हेकल मॅन्युफॅक्चरर नाही आहे, पण सगळ्यांची मात करून आम्हाला ऑर्डर मिळाली. या भारतीय तोफांबरोबरच ब्रिटिश कंपनी BAE सिस्टीम्सची M777 या तोफेनंही या प्रदर्शनात लक्ष वेधून घेतलं. ही देखील हलक्या वजनाची हेलिकॉप्टरच्या सहाय्याने वाहून नेता येण्याजोगी तोफ. 155 मिलीमीटर व्यासाच्या आणि 39 कॅलिबरच्या या हॉवित्झर तोफेचं वजन आहे 4,500 किलो. हेलिकॉप्टरच्या सहाय्याने वाहून नेणं शक्य असल्यामुळे डोंगराळ प्रदेशात तैनात करण्यासाठी ही तोफ अतिशय उपयुक्त आहे. ही 24.7 किलोमीटर अंतरावरील लक्ष टिपू शकते. अल्ट्रालाईट हॉवित्झर इन द फॅक्ट दॅट इट्स द लाइटेस्ट गन इन द वर्ल्ड एट जस्ट ओव्हर 4.4 टन्स, इट प्रोवाइड्स ग्रेट मोबिलिटी, कॅन बी अंडरस्लंग अंडर द चिनूक हेलिकॉप्टर. सो दिस इज ऍक्च्युअली पार्ट ऑफ द फॉरेन मिलिटरी सेल्स बिटवीन द युनायटेड स्टेट्स गव्हर्नमेंट अँड द गव्हर्नमेंट ऑफ इंडिया साइन लास्ट इयर. So the 145 guns, our first 2 guns arrived ahead of schedule last year. We went straight into Pokhran to do the range tables development. We're involved very closely with the Indian Army today to do additional firings and then into acceptance testing sort of later on this summer. Guns 3, 4, and 5 are on their way. They're at the high seas and they should be here imminently. तोफान इतकंच किंबहुना त्यापेक्षा जास्त महत्त्व असतं ते बंदुकांना.
या प्रदर्शनात विविध प्रकारच्या बंदुका रायफल्स घेऊन अनेक कंपन्या सहभागी झाल्या होत्या. AK-47 आणि AK-56 या जगभरातल्या सर्वाधिक लोकप्रिय असॉल्ट रायफल. मात्र आता खास भारतीय लष्कराला उपयुक्त ठरेल अशी कलाश्निकोव अर्थात AK रायफल भारत आणि रशिया एकत्रितपणे विकसित करते. AK-47 आणि AK-56 या दोन्ही रायफल्सचं सुयोग्य मिश्रण असल्यामुळे असेल कदाचित, पण हिचं नाव AK-103 असं ठेवण्यात आलंय. 3.5 किलो वजनाची ही रायफल 500 मीटर पर्यंत मारा करू शकते. आपण कारगिल युद्धानंतर सर्वाधिक AK रायफल्स आयात केल्या. ही आयात आपण रशियातून नव्हे तर बल्गेरियातून केली. या निमित्तानं बल्गेरियाच्या आर्सेनल कंपनीच्या स्टॉललाही भेट देण्याचा योग आला. तो जो आप देख रहे हैं ये हमारा लेटेस्ट आर्सेनल का जो राइफल्स चल रहा है 30 साल से इंडिया में. ओके, दिस इज द लेटेस्ट वर्जन. थोड़ा हमने मॉडिफिकेशन किया है इस एग्जीबिशन के लिए. तो जो आप बट देख रहा है इट मे नॉट बी द एक्चुअल वन विच विल कम, बट जस्ट टू गिव यू अ डेमोंस्ट्रेटर, इस सिस्टम में इट्स गॉट अ मल्टी पोजिशन फिक्स बट. मतलब कि आजकल के बैटल फील्ड में तब सोल्जर बुलेट प्रूफ वेस्ट पहनता है, उसका हाइट जो उसका जो डायमेंशन है शोल्डर पे छाती में वो चेंज होता है. तो इट्स वेरी इंपॉर्टेंट दैट द राइफल हैज़ द एबिलिटी टू अडाप्ट टू द मॉडर्न वॉरफेयर. मॉडर्न वॉरफेयर की बात हम करेंगे, द मोस्ट इंपॉर्टेंट थिंग इज द राइफल हैज़ टू बी एक्सट्रीमली लाइट वेट. दिस इज समथिंग विच आर्सेनल हैज़ बीन डूइंग फॉर अ लॉन्ग टाइम. जो हमारा राइफल्स चल रहा है इंडिया में, इट इज नोन फॉर हैविंग अ वर्ल्ड क्लास FRP मैगजीन. FRP इज बेसिकली अ फाइबर रीइंफोर्स्ड पॉलीकैप्रोमाइड मैगजीन. जो जो क्योंकि जो कार्ट्रिज होल्ड करता है, इट्स वन ऑफ द मोस्ट इंपॉर्टेंट पार्ट्स कि अगर एक्सीडेंटल ड्रॉप में ये गिरता है या डैमेज होता है, बुलेट्स जो अंदर है वो फैलना नहीं है बाहर. सो दीज आर स्पेशली इंजीनियर टू सेव अबाउट 30% वेट एंड द नॉर्मल स्टील मैगजीन एंड एट द सेम टाइम बी वेरी स्ट्रॉन्ग. तो आप देख रहे हैं कि यहाँ पे एक रिफ्लेक्स साइट हमने माउंट किया है. रिफ्लेक्स साइट का मतलब है कि जल्दी टाइम पे दोनों आंख खोल के सोल्जर कैन एंगेज. बिकॉज ट्रेडिशनली आपको मालूम होगा कि अगर साइट नहीं है यू हैव टू क्लोज वन ऑफ द आईज. सो दीज आर अगेन टेक्नोलॉजिकल चेंजेस विच द सोल्जर रिक्वायर्स एंड वी आर एबल टू डू इट ऑन आवर सिस्टम. एंड द मेन सिस्टम इटसेल्फ इज एन एक्सट्रीमली रिलायबल सिस्टम. वी हैव अ शॉर्ट लेंथ कार्बाइन. कार्बाइन का मतलब है कि ये अर्बन सिचुएशन में इस्तेमाल होता है. जैसे जो मुंबई में जो अटैक हुआ था, जो कमांडोज घेर थे अंदर, दे रिक्वायर्ड अ वेरी कॉम्पैक्ट कार्बाइन. मतलब आप ऑपरेट कर रहे हो कमरे पे, जल्दी से झुकना है, नील करना है, यू नो यू आर एबल टू डू इट विदाउट हैविंग अ लॉट ऑफ राइफल लेंथ. दिस राइफल इज ऑल्सो केपेबल ऑफ फोल्डिंग, सो यू कैन कैरी इट फोल्डेड एंड इट इज एब्सोल्युटली लॉक्ड एंड it unlocks and it's very easy to move in and out of vehicles, buildings, etc. This is an LMG, correct? This is going to be Arsenal's pitch to the Indian Army. आता माझ्या एका हातामध्ये बूम आहे आणि एका हातामध्ये गन आहे. गन घेऊन आता मी P2C करतोय खरा, पण ही गन आपल्याला पाहून निश्चितच बरं वाटलं असेल. आर्सेनलच्या स्टॉलवर आपल्याला आपला मित्र थॉमसने या गोष्टी दाखवल्या. थॉमस, थँक्यू व्हेरी मच. आणि तुम्हाला अजून आम्ही ह्या डिफेन्स एक्सपोची सैर घेणार आहोत. तोफा आणि रायफल्स या खलनायकांना संपवण्यासाठी असतात, मात्र अशा रायफल्स शत्रूकडेही असतात. त्यामुळे आपल्या सैनिकांचा बचावही तितकाच महत्वाचा असतो. इथं महत्वाची असतात ती बुलेट प्रूफ जॅकेट्स. आता अधिक आधुनिक जॅकेट्स जवानांच्या छातीवर विराजमान होणार आहेत. याबाबत माहिती घेऊया एका छोट्याशा ब्रेक नंतर. लष्करासाठी नवी बुलेट प्रूफ जॅकेट घेण्याची प्रक्रिया फारच लांबली होती. तब्बल 9 वर्षांनंतर अखेर या जॅकेट्सची ऑर्डर देण्यात आली. हरियाणातल्या पलवल इथल्या SMPP कंपनीने ही सर्वात मोठी जॅकेट्सची ऑर्डर मिळवली. आत्ता तुमच्या समोर मी हे जॅकेट घातलेलं आहे. अतिशय कठीण पण तरी कम्फर्टेबल म्हणावं असं हे जॅकेट आहे. याचं वजन जवळपास 10.5 किलो आहे. याच्यामध्ये 360 डिग्री प्लेट लावलेली आहे. 360 डिग्री म्हणजे काय तर तुमचं चहूबाजूंनी पूर्ण इकडे तुमचं तुम्ही पाहू शकता मला. मी तुमच्यासमोर गोल फिरतोय हे दाखवण्यासाठी. कारण फक्त पोट आणि पाठ किंवा छाती आणि पाठ नाही तर जवानाचा जो हा भाग आहे हा सुद्धा
साईडचा भागसुद्धा प्रोटेक्ट व्हावा यासाठी ह्या इकडे प्लेट लावण्यात आल्या आहेत, हार्ड प्लेट म्हणतात. त्याबरोबर तुम्ही माझ्या इकडे पाहू शकत असाल, हा जो भाग आहे हा अतिशय महत्त्वाचा आहे. हा माझा जवानाचा झरलं तर हा गळा प्रोटेक्ट करतो, त्याचबरोबर नुसता गळा नाही, हा असा असेल तर त्याची हनुवटी प्रोटेक्ट होईल, म्हणजे इकडे आलेला हेल्मेट आणि इकडे आलेली हनुवटी हा असा भाग, त्याच्यामुळे जवानाला ही गोळी इकडे लागू शकणार नाही, इकडे हार्ड प्लेट आहे. त्याबरोबर सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे ग्रोइन, तुम्ही पाहू शकता हा जो भाग आहे, मगाशी आपण बोललो होतो, तर हा भाग इकडे जवानाचा प्रोटेक्ट झालेला आहे, अधिकाऱ्याचा प्रोटेक्ट झाला आहे. इंडियन आर्मीतल्या प्रत्येक अधिकाऱ्याला हे संरक्षण मिळालं आहे, त्याच्यामुळे जेव्हा गोळी येईल एखादी, एखादा कधी उठून ऑपरेशन करत असेल, फायरिंग करत असेल, तर त्यावेळी पोझिशन घेतल्यावर त्याला ह्या भागात गोळी लागणार नाही, इकडे हे गोळी शिरणार नाही. त्याच्याबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या ज्या प्लेट्स आहेत या खूप महत्त्वाच्या आहेत. या प्लेट्स तुम्हाला इकडे गोळी आत पियर्स होऊ शकणार नाही, AK-47 गोळीसुद्धा भेदू नाही शकणार असं हे जॅकेट आहे. इकडे सॉफ्ट प्लेट, इकडे हार्ड प्लेट असं मिळून याचं कॉम्बिनेशनने हे जॅकेट तुम्हाला प्रोटेक्ट करतं. भारतीय लष्कर 186,138 जॅकेटची खरेदी करणार आहे. याचं वैशिष्ट्य म्हणजे हे जॅकेट जवानाला 360° सुरक्षा पुरवेल. घसा ते मांड्यांपर्यंत सर्व भागांना सुरक्षा देणारं हे कवच. AK-47 आणि SLR पासून सर्व प्रकारच्या गोळ्यांसाठी अभेद्य असलेली ही जॅकेट्स खडतर चाचण्यांनंतर लष्करानं खरेदी केलेत. लष्कराच्या GSQR-1438 निकषानुसार हे जॅकेट चाचण्यांमध्ये उत्तीर्ण झालंय. हे जॅकेट काही युरोपीय देश, जपान, कोरिया यांना पुरवण्यात आलंय. पुढल्या 3 वर्षात लष्कराची मागणी पूर्ण करण्यात येणार आहे. कि ये जो जैकेट बनाया गया इंडियन आर्मी की एक सबसे स्ट्रिंजेंट स्पेसिफिकेशन के हिसाब से बनाया गया. इसको काफ़ी रिगरस एक ट्रायल प्रोसीजर के थ्रू लिया ले जाया गया, जिसमें जवानों ने इसको पहन के देखा, दौड़ भाग के अपनी एक्सरसाइज सारी करके देखी, सारे कॉम्बैट रोल करके देखे, प्लस इस पर हर तरह की गोलियों को शूट करके चेक किया गया कि ये लगभग एक मॉडल में करीबन 400 गोलियाँ मार के चेक की गई कि ये वाकई में ये जैकेट हमारे जवानों की ज़िंदगी की रक्षा कर पाएगी कि नहीं. इन सब पैमानों पे खरी उतरने के बाद ही इस जैकेट का ऑर्डर हमें दिया गया है. इस जैकेट में पुरानी जो जैकेटें थी उससे कहीं ज़्यादा खूबियाँ हैं. एक तो इसमें जो आगे और पीछे की प्लेट्स हैं वो काफ़ी बड़ी हैं, करीब 33% बड़ी प्लेटें डाली गई हैं. इसमें दोनों साइड पे प्रोटेक्शन भी दिया गया है और एक जवान को ग्रॉइन और थ्रोट का ऑप्शनल प्रोटेक्शन दिया गया है जो वो कॉम्बैट रोल के हिसाब से अपना ऐड ऑन कर सकता है. इसमें सबसे बड़ी खासियत इसकी फ्रंट प्लेट है, जिसको एक खास तरह के सिरामिक, बोरॉन कार्बाइड सिरामिक से हमारी कंपनी द्वारा डेवलप किया गया है. ये सिरामिक हम दुनिया की 5 ऐसी कंपनियों में से एक कंपनी है जो ये सिरामिक बनाती है. और ये सिरामिक एक इतना हार्ड मटेरियल, साथ के साथ एक लाइट वेट मटेरियल है, ताकि जवान को एक प्रॉपर प्रोटेक्शन मिल सके कम से कम वजन में. इस सिरामिक में आपके AK-47 की जो हार्ड स्टील कोर की गोली होती है वो भी रुक जाती है, आपके 5.56 इंसास है उसकी गोली को भी रोकने में सक्षम है. ये सबसे बड़ा पैरामीटर इस जैकेट का है. चेन्नईच्या डिफेन्स एक्सपोमध्ये अनेक शस्त्रास्त्र आणि या जॅकेटसारख्या सुरक्षा साधनांची मोठी जंत्रीच पाहायला मिळाली. मात्र हा विषय एका भागात संपणारा नाही. मोठ्या संख्येनं लढाऊ विमानं आणि क्षेपणास्त्रही या प्रदर्शनात पाहायला मिळाली. याबाबत साध्यंत जाणून घेऊया पुढल्या भागात. चोवीस तास रहा एक पाऊल पुढे.